पांडु कुपालिंगो आणि जंगो रायतलो ना जयसेवा आणि काली कंकली देवी 33 कोटी पेंशन जन्मसीता तान जयसेवा किसी माकुम कोया बोली वड़कुसवाल बये बये कुना जयसेवा आणि इगे कोया पुण्य गोंडी भाषा कार्यशाला सोनेपुर तरफो इगे माओ अर्जुजी श्रीराम जातीय अध्यक्षुడు आवाज लेखतो समाजून साथीवर हिंदी काल सुततेरी परपणे मासिक म्हणतो म्हणून नावा कोटी कोटी जयसेवा आणि इगे मा मोहनजी यादव और मा जातीय आयुर्वेदीवर मा कोया बोलीतून जीवित इरांसाठी मुनेते पीडितसाठी वर परपणे मासी ओडिशा मध्य प्रदेश बद्दल ओडिशा तर वाहतो म्हणून नावा कोटी कोटी जयसेवा आणि मला यार डॉक्टर साहब खाली ಒಂದಾಗನ್ सोडिदनु ಮತ್ತೆ నేను मुकाबला सुलवळागता जयसेवा आणि मा पेंदोर प्रभाकर मा वकील साहब राजगोणी सभा समिति राष्ट्राध्यक्ष उड़ना जयसेवा माँ जंगूबाई चैनल माँ बाहरी टन गोयवाल दुनियातून माँ जागृतियांसाठी माँ जंगूबाई चैनल ताकुसवाल मावर माँ मंगलजी विशंबररावजी उड़ना जयसेवा आणि ते पहले हमें चरित्र को कड़कड़ा शिरुसवाल मार सलामजी शामरावजी आणि विशेषराव अगावनी मूंदरोसना कार्यशाला ताकता आणि हे वातीवर मा पिनाका साहेब आणि म्हणजे समजी मा दुर्गा साहेब आई बाई कोण संगीत कोण आणि मा समाज बांध चित्र माया मा समाजना बातर परिस्थिति आहे हिंदी और में हिंदी धंदा पिक्चर मा विकाची शामराव कोईपू पूर्ण नावा जयसेवा आणि मात्र आई बाईक सांगते जयसेवा ಇದು ನೇಮ್ नाडी मा खुशी कडी म्हणते बतल खुश कडी म्हणते मा गरकड मियाल बाई कोयने मराठी वाटू हिंदी वाटू और एक बाई पिता बाण इष्ट कोया वड़कंती कोया वड़की कोई तो जाती इतके बदलता ना भयबावन गलती नहीं भयबावन बदल गलती नहीं होता है जन्म सीखते रहे बदल गलती आता ना कोया करुस मरसिले अदमोड़ी नागे मात्मा पीड़ी पुष कोली मत्ते नेक तम संगिरवे हत्ते कोया जो ममता महाराष्ट्र को मराठी मिसळी वडकांतो तेलंगणाचं सत्य तेलंगणा मिसळी वडकांते ओरिसा सत्य ओरियाची वडकांते कन्नड़ सत्य कन्नड़ची वडकांते ती समझी मावा कोया अगर मां जरा जरा भक्ति की नाम ना मास्टर मराठ बताल उन बदल की वाली ने मतातो 100% कोया वडतो मा बाबर पोलीस पाटण मगतो 90% वाटतो 10% जर बाहेर विरिसी इनांना बाहेर विरिसी इनांना जमातीची ना 70% वाटतो 30% भरती करतो इंग्लिश तेलुगु हिंदी मावर कांडी 50% वाचर मा तंगमरी और गादा और इंग्लिश तक और पारने और मरगम को 4 मिले 3 माव कोयत्तु नगर मार पूरी कितके मग नाडी कोयत्तु ने बानमंदर मा कोयत्तुरा रिजर्वेशन बानमंदा तान साठी 2014 तक 13 प्रजा नमक लागतो ना सुळे मार्जूची इरा
दिल्ली तरफ वर्क आता ऑल इंडिया राज्यांग लोक बोरिंग नाव काढ महाराष्ट्र नाव काढ ते कदम बाकी साहित्य निर्माण समझे सामत आते तान राइट पाइबो एक वीर मुझे नाव आते कारण इतने होता बाजू में इन कीने तेरे उन्हें 7-8 हजार పోయా దానిसाठी నేను दिल्ली रणजोगा कीर्तन भद्राचल माता कर्नाटक रणजोगा माता अमरकंठ गाता चंद्रपुर आता इन 10-12 जोक गाता बती उन्हें कोणी आईने मागता चकड आजी దానిसाठी सुब्रम कीर्तन मराठी शांति यात्रा तगा इतना कोई भाषा तो नहीं नम्बर तुम गिरने ताप से हटमाए वाला था रुपये मीन वाला था उन्हें कोई भाषा बेस्ट वर्षा था इन्हें अगर बोल वहाँ तक कोई भाषा आंचल नमक क्योंकि बेटा काट बजे महाराष्ट्र ना तेलंगाना था धर्म मतलब मन कोई यहाँ सापड़े मार कभी बाजू सापड़े मारो तेलंगाना से सापड़े मारो ಇದು महाराष्ट्र बार्डर तेलंगाना बार्डर मैं कोया दाटी देख मोदलगा हमें जरूरतम कई 400-900 वर्ष क्रितम मन इतम चिल्ले चपकटते के अच्छा मना सोनापुर नगर मिडिल मनते इन पाटना दाटने इन जंग पाटना दाटने धार्मिक मनते इन बाकी मनते इतर लोग मनते इतर लोक भाषांतगा मेरी किसी मनता नहीं चपट से सोनापुर चपट मनता तान मात्र सोनीपुर तरफ मरतु गोंडी मत छापी चिकन आणि मराठी मा मोहन यादव कई कर अजुसादन कई कर मा उपयुक्त कई कर जी इगे पुलिस साठी वयतून आचांसाठी आणि के कार्यशाळे गणपती आता ते बोल के सपोर्ट के मंदार बोल के वाईट के मंदार मती नाड़ी तो माँ पुष्कर मनते माँ बता पुरुष सकते माँ जल सोता जंगल सोता जमीन सोता मरना बोली सोता माँ परिस्थिति बात लाया माँ वीडियो बात मारता माँ वीडियो बते पुरुष चीज मारते भूमि होते भूमि सुनता है शांति सुविधा ख्याति सुविधा मिर्का मारतो नहीं मनता वाड़पादी के सुनिया अगर कड़े बाई तब ना बेबा बना गलती ना कोया करो अगर मराठ मुन्नति पुलिस करो सुने उनमा पूरा दोष सिंते सांसाटी नमक नाग आस्तो ये जब बेदाव मनते सपड़ तो करे मारते मनते अच्छा मनते सोना पुत्र को मुद्रोचना कार्यक्रम ತಿಳಿಸಿಕೊನು ಇದು गलित गिलियों नाटना प्रोदाया कि नहीं छोटेपुर वर्ष पाता मध्य प्रदेश मत महाराष्ट्र मत तेलंगाना मत हेमंतराव लिखित साधना कागज मंत पुस्तक सोनेपुर मंत पादगाव मंत समधी जे राजुरा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर जिल्हा कुमरभीम जिल्हा आदिलाबाद जिल्हा दृष्टी जागा सांग मंत नाटनागिरी पर्व मंत इन इतिहासनागा मुने घड़ीमावली मनता चकोरना गोष्टी नादू दानिसाठी तेन मराठी मूल वाचुकुनु नेंते पहिली वेळांक बसली नाडी इगे 12 भाषा म्हणता आणि विले गुडा म्हणता करे मातूर म्हणते आणि मला इगे निज पोय म्हणता दानिसाठी नमगे नाडी आजी मा पोय भाषा दिगटाल गलित दलित वेळी साहित्यिकम ಇದು कंप्यूटर ता फिट आवेली म्हणता कंप्यूटर ता फिट आते बोर्ड नग वावेली म्हणता मला आठवी शेड्यूल तगा कोय भाषातून मंजिरी केवळ म्हणता मला इंग्लिश तेलुगु समधी भाषा नगा नगा सब्जेक्ट म्हणून दानिसाठी म्हणजे अमेरिकन ताई म्हणजे बाई ता मतरा बजातिता श्रेण पाहिजे लागली ना कोय भाषासाठी पुस्तक ना यहाँ तो उनके नाम बेंगलोर के रंजन आगा कार्यशाला आता तो मैं कोई बहुत ही पूछी थी 25 भाषा में वाचमत रखी उसके इधर के बच्चे आगा तो
सोया भाषेतून आली बोलत होती लाईन शिव मग तिचा साहित्य मला जीवित दिले बाई दुसरं जातीतून समाजून खूप इंटरेस्ट म्हणतात जाम पुढे मानता के और म्हणता के सुब्रत जी कड़कड़ साठी अर्जु सार भी समाज बे के दानता बेटी पूरे मानता बहाना या चौटा या जेके और की इनके एक मंत्र ले दो की वजह से होती मैं समझिल मस्त आकार चित्ते के अस्केने दानता आणि मराठी नान पेर पिते के नारी मुनित पीडितनु चौकट म्हणा त्यासाठी मा जीवित जीवनासाठी मा सगळ्या भाषातून मराठी सोलापूर तले रुसा सोता सोनापूर मराठी ते पूरे ते राणी लेटर दिली ಅವನ್ನ वडीलनी माग सपोर्ट केले तो लाट मोटर की आली ना मुद्रास कदेसाठी वडील कुणाने कार्यक्रम वडील कुणावा कोटी कोटी जय सेवा की अवकाशांची